आरोग्यमंत्री बेफिकीर असून त्यांच्यामुळे आरोग्य खात्याचा बट्ट्याबोळ झाला अशी घणाघाती टीका खासदार विनायक राऊत यांनी केली आहे। आरोग्य हा राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे। दुर्दैवाने सध्याचे आरोग्यमंत्री हे बेफिकीर वृत्तीने चालणारे आहेत आणि त्यांच्यामुळेच आरोग्याचा ह्या खात्याचा बट्ट्याबोळ झालेला आहे। तरीसुद्धा NRHM सारखं डिपार्टमेंट सक्षम व्हावं आणि त्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रुग्णांना चांगली सोय उपलब्ध व्हावी यासाठी मी प्रयत्नशील आहे। रोजगाराच्या बाबत सध्या केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये कशी होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न मी करत असताना प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना 2 टप्पा जो 2 आहे त्याचं पुन्हा एकदा अंमलबजावणी करायचं ठरलं आहे। त्यासाठी माझा खूप मोठा पाठपुरावा आहे। सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना लागू करत असताना कोस्टल सर्किट बरोबरच हिली सर्किटचा समावेश त्यामध्ये करावा यासाठी मी प्रयत्नशील आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।